नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज बनवूया मालवणी पद्धतीने कच्च्या केळीची पाटपाची भाजी. केळीची सालं काढून गोल चकत्या कापून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून या केळीच्या चकत्या तेलामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. केळीच्या चकत्या चांगल्या कुरकुरीत तळून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे उरलेली केळीसुद्धा तळून घ्यायची आहेत. सर्व केळीच्या चकत्या छान अशा ब्राऊन तळून झालेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर ठेचून घ्यायची आहे. 5 चमचे गरम तेलामध्ये ठेचलेली लसूण, मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. चिरलेला 1 कांदा घालायचा आहे. कढीपत्ता घालायचा आहे. कांदा नरम आणि हलका गुलाबी झाल्यानंतर हळद घातली आहे. मालवणी मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातला आहे. 1 चमचा मीठ घातला आहे. 1 कांदा, अर्धा नारळाचं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर चांगली भाजून घ्यायची आहे. सर्व जिन्नस चांगले लाल होईपर्यंत भाजल्यानंतर मिक्सरमध्ये घालून मऊसूद वाटून घ्यायचं आहे. हे मालवणी वाटप मी आधीच बनवून तयार ठेवलेलं आहे. आता कांदा, आलं, लसूण, हळद, मसाला यांच्या फोडणीमध्ये हे वाटप घालायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही केवढी पाहिजे आहे त्याप्रमाणे आपण वाटप घालायचं आहे. हे वाटप चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये तळून घेतलेली केळी घालायची आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर लागेल तसं पाणी घालायचं आहे. आता झाकण लावून 5 मिनिटं शिजवायचं आहे. केळ्याची काप चांगली मऊ झाल्यानंतर यामध्ये गुळाचा खडा घालून मिक्स करायचा आहे. छोट्याशा गुळाच्या खड्यामुळे भाजीची चव खूपच छान होते. टेस्टी अशी केळीची भाजी भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.